amount is 1 crore or less than it, then district forum can actually, decide that matter. Then so and so forth, स्टेट फोरम अँड नॅशनल फोरम, अशा प्रकारे त्याची विभागणी केलेली आहे. त्यामुळे या 3 लेवलमध्ये बेसिकली हे साधारणतः आपलं स्ट्रक्चर जे आहे ते डिवाइड झालेलं आहे. त्यानंतर वेन वी टॉक अबाउट कन्झ्युमर, तर हा जो सगळ्यात महत्त्वाचा विषय, कोण आहे कन्झ्युमर? तर आजच्या आपण परिभाषेत बघायला गेलं तर जो कोणी एखादी वस्तू किंवा सेवा हिचा उपभोग घेतो तो होतो उपभोगकर्ता और कन्झ्युमर. आणि आतापर्यंतच्या डेफिनेशनमध्ये ऑनलाईन परचेस करणारा जो कन्झ्युमर होता तो इन्क्लूडेड नव्हता, पण आत्ताच्या नवीन ॲक्टमध्ये तो ऑनलाईन परचेसर सुद्धा जो आहे तो आता कन्झ्युमर म्हणून ग्राह्य धरला जातोय. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा बदल जो आपण बघतो की जे एंडोर्सर आहेत, म्हणजे सचिन तेंडुलकर और विराट कोहली, और द फिल्म स्टार्स, हे बऱ्याचशा प्रॉडक्टचं एंडोर्समेंट करतात, राईट. इस्पेशली आफ्टर द सुशांत केस आणि हे नार्कोटिक्स आणि हे सगळं आल्यानंतर याची चर्चा नव्याने गेल्या 1-2 महिन्यामध्ये झाली की व्हॉट अबाउट द लायबिलिटी ऑफ द पर्सन्स हू आर एंडोर्सिंग सर्टन प्रॉडक्ट्स. ते त्याची म्हणजे फॉर एक्झाम्पल, इफ आय एम अ बिग फॅन ऑफ लेट्स से सचिन और लेट्स से विराट कोहली, and then Virat promotes a product and that product doesn't live up to the expectation, म्हणजे ते प्रॉडक्ट फॉल्टी निघालं, खराब निघालं, तर विराटची काही लायबिलिटी आहे की नाही? म्हणजे फॉर एक्झाम्पल मी त्याच्यावर विश्वास ठेवून ते प्रॉडक्ट घेतलं. सो दिस ॲक्ट पुट्स अ लायबिलिटी ऑन सच सेलिब्रिटीज ॲज वेल फॉर देअर एंडोर्समेंट. सो विच इज अ व्हेरी गुड मूव्ह पर से, जी आत्ता आली आहे. आता आधी असं होतं की कोलाज आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत, हे लोक एंडोर्स करायचे आणि त्या एंडोर्समेंटमुळे लोक घ्यायची आणि बेसिकली ती प्रॉडक्ट्स खराब असायची किंवा हेल्दी नसायची. तर हा एक मोठा चेंज त्यातला आला आहे. त्यानंतर मी जसं 2-3 वेळा उल्लेख केला बोलताना की स्विगी, झोमॅटो आणि हे सारे जे प्लॅटफॉर्म्स आहेत बेसिकली, तर फूड हा जो प्रकार आहे हा सुद्धा आता इन्क्लूड झाला आहे. आणि फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्म सुद्धा जे आहेत ते सुद्धा बेसिकली या ग्राहक संरक्षणाच्या कक्षेमध्ये येतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मधल्या काळामध्ये वी सॉ द व्हिडिओ ऑफ अ झोमॅटो गाय, राईट, डुईंग सर्टन थिंग्स, की दोज वेअर रिअली ॲक्ट्स, आय एम टू से, तर तशा प्रकारच्या प्रॅक्टिसेसला सुद्धा आपण आता जाऊ शकतो. त्यानंतर टेलिकॉम बेसिकली जो कॉम्पोनंट आहे, बऱ्याच वेळेला मोबाईल कंपन्यांच्या बिलांचा इश्यू खूप असायचा. म्हणजे दीज डेज टेलिकॉम हॅज बीन रिवाइव्ड इन टोटॅलिटी, आय मीन टू से, विथ जिओ अँड ऑल ऑफ द थिंग्स कमिंग इन. पण प्लॅन होते 14 रुपीज आउट गोईंग पर मिनिट अँड 7 रुपीज फॉर इन्कमिंग ॲज वेल. आणि मग त्या बिलांमध्ये खूप सारे गोंधळ व्हायचे. आत्ताही वेन यू टॉक अबाउट दी ब्रॉडबँड थिंग्स, राईट, विथ जिओ अँड अदर थिंग्स कमिंग इन, त्यात सुद्धा अनेक प्रकारचे इश्यूज या टेलिकॉम ऑपरेटर्समध्ये येतात. तर हे सारे प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस आर फॉलिंग अंडर दी डोमेन ऑफ कन्झ्युमर राईट्स. सिमिलरली आपण हेही बघतो, राईट, दी सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस, सास प्रॉडक्ट खूप आहेत, राईट. आणि मग त्यात मंथली सबस्क्रिप्शन आहेत, किंवा आता OTT आपण बघतो बेसिकली, हे हॉटस्टार आहे, नेटफ्लिक्स आहे, हे सुद्धा सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत अँड दे फॉल अंडर द टेलिकॉम कॅटेगरी पर से, राईट. आणि त्या सर्व्हिसेसमध्ये जर काही डिफिशियन्सी आली तर मग आपण कुठे जायचं? म्हणजे देयर वॉज अ लीडिंग केस इन US. इट इज अगेन रिलेटेड टू कन्झ्युमर राईट्स, प्रायव्हसी अँड डेटा सिक्युरिटी. सो what this guy is, I mean to say, IMDb आपण सगळेजण बघतो, राईट. सो अनलेस अँड अंटिल वी सी रेटिंग ऑन IMDb, आपण एखादी सिरीज किंवा एखादा मूवी बघत नाही. सो what Netflix did is basically Netflix was boasting about their security thing, right? And they said ki no hacker can come in and actually hack the information of our users. And I think they did publish some of the users data, की बाबा हे आमचे युजर नेम आहे आणि तुम्ही हॅक करून दाखवा हे कोण आहेत. So some of the hackers, they took it as a challenge and they actually cracked the names of the people की कोणाचे ते अकाउंट आहेत. अँड व्हॉट दे डिड, करताना की IMDb चे युजर नेम चेक केले, नेटफ्लिक्सचे युजर नेम चेक केले. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांचे युजर नेम सिमिलर असतात, लक्षात ठेवायला कठीण असतात ना अदरवाईज. सो पीपल डिड कनेक्ट बिटवीन दोज टू अँड दे ॲक्च्युली क्रॅक द नेम ऑफ द पर्सन्स अँड युजर्स. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन बऱ्याच वेळेला वी हॅव डिफरंट पर्सनॅलिटीज, राईट.
सो जसं आपण म्हणतो ना, की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे, असं काही वेळेला म्हणतात साधारणतः, काही म्हणी आहेत. तर बऱ्याच वेळेला काही लोकांची, आणि इट्स नॉट बॅड ऑल द टाइम्स, राईट? सो वी हॅव अ प्रायव्हेट लाईफ अँड वी हॅव अ पब्लिक लाईफ. तर बऱ्याच लोकांच्या ज्या प्रायव्हेट लाईव्ह आहेत त्या सुद्धा ओपन झाल्या. ते कुठल्या प्रकारचे सिनेमे बघतात, काय करतात. मग बऱ्याच वेळ लोकांचे जसं LGBT प्रेफरन्सेस आहेत ते सुद्धा काही लोकांचे समोर आले, आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचे डिवोर्सेस झाले. लॉट ऑफ प्रॉब्लेम्स पीपल फेस्ड. कशामुळे झालं सगळं? इफ यू गो बॅक टू द ओरिजिन, म्हणजे मी पुढे खूप आलं सांगताना की डिवोर्सेस अमकं दमकं. इट स्टार्टेड यु नो विथ सम कंपनी पब्लिशिंग द डेटा ऑफ द कन्झ्युमर्स, आणि तो डेटा त्यांनी लोकांच्या समोर आणला, लोकांना दिला. यांनी विलिंगली दिला. बऱ्याच वेळेला हॅक होतात आणि हॅक होऊन तो डेटा पब्लिकमध्ये जातो. इवन दॅट इज ऑल्सो द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ दी company, for protection, and that is what has happened with the new law, wherein privacy has brought in as one of the important factors. आणि मग तो गेल्यामुळे जे काय नुकसान झालंय आता, फॉर एक्झाम्पल, इफ इट कॉस्ट मी माय मॅरेज, राईट, देन द लायबिलिटी शेल बी फिक्स्ड ऑन दॅट कंपनी. आणि खूप मोठ्या मोठ्या व्हॅल्युएशनचे क्लेम्स आणि लॉसूट्स हे दाखल झाले बेसिकली त्या विषयामध्ये, अँड द कंपनी हॅड टू पे अगेन्स्ट दोज लॉसूट्स. म्हणजे दी एक्सटेंट ऑफ कन्झ्युमर राईट्स इज व्हेरी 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 हाय पर से इन द डिजिटल एज. म्हणजे आधीसारखं नाही की फॉर एक्झाम्पल इफ आय बॉट अ प्रॉडक्ट, मी 10 किलो घेतलं आणि मला 8च किलो मिळालं आणि 2 किलो इज माय लॉस. इट्स नॉट अबाउट दॅट 2 kg लॉस एनी मोर. दिस इज लॉट विच इज ॲट स्टेक. आणि वेन वी टॉक अबाउट सोलोमो नावाची कन्सेप्ट बेसिकली आता या सगळ्या टेक्नॉलॉजी आणि या सगळ्या एव्होल्युशनमध्ये आली आहे. काय आहे ती? सोशल, लोकल आणि मोबाईल. फॉर एक्झाम्पल, आय एम ट्रॅव्हलिंग टू अ न्यू सिटी. म्हणजे मी आता लेट्स से आय एम ट्रॅव्हलिंग टू दिल्ली, आणि मी दिल्लीला लँड झाल्या झाल्या मला ओलावाल्याचा कॉल येतो, ओला कस्टमर केअरचा और उबेर कस्टमर केअरचा. हाऊ दे गॉट टू नो की बाबा मी आता दिल्लीत आलोय आणि मला कॅब लागणार आहे? फ्रॉम द लोकेशन सेटिंग ऑफ माय मोबाईल. आणि त्या लोकेशन सेटिंगला परमिशन कोणी दिली? मीच दिली. द मोमेंट आय इन्स्टॉल ओला और उबर ॲप, इट आस्क मी फॉर परमिशन्स, अँड आय गिव्ह देम परमिशन फॉर माय लोकेशन सेटिंग. मग लोकेशन सेटिंग वरून त्यांना काय कळतं की नाव दिस पर्सन हॅज ट्रॅव्हल्ड फ्रॉम पुणे टू दिल्ली. इनफॅक्ट द मोमेंट आय बाय माय तिकीट, कारण दे हॅव इवन ॲक्सेस टू रीड माय ईमेल्स ॲज वेल, दे गेट टू नो दॅट आय विल बी ट्रॅव्हलिंग ऑन सर्टन डेज टू दिल्ली. आणि मग ते माझ्यासाठी कस्टमाइज ऑफर्स बेसिकली तयार करून ठेवतात. ओके, यू आर लँडिंग इन दिल्ली, यू वुड नीड हॉटेल, यू वुड नीड कॅब, अँड फॉर लेट्स यू आर ट्रॅव्हलिंग फॉर 5 days, सो यू विल नीड कॅब फॉर 5 days. So why not book for all 5 days instead of booking, for separate rides? So all these things are happening. And why all these things are happening? On the basis of my own data. मग हा डेटा हे कसे वापरणार आहेत? त्याच्यासाठी माझे काही राईट्स आहेत की नाही? अँड दॅट इज वेअर द कन्झ्युमर ॲक्ट बिकम्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पीस ऑफ लेजिस्लेशन, बिकॉज थिंग्स आर गेटिंग मच मच कॉम्प्लेक्स, राईट? आणि मग त्या पॉइंटला लायबिलिटी कम्स इन. अँड दॅट इज वेअर दी प्रॉडक्ट लायबिलिटीचा एक अख्खा नवीन चॅप्टर या नवीन कायद्यामध्ये आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरर, सेलर्स आणि सर्व्हिस प्रोव्हायडर्सची लायबिलिटी बेसिकली आता इंट्रोड्यूस केलेली आहे. आणि मग त्याच्यात कॉम्पन्सेशनचा मुद्दा येतो, आणि त्या सगळ्या प्रॉडक्ट्सच्या या सगळ्या लायबिलिटीचा मुद्दा येतो. आणि मग तो येत असताना कुठेतरी मुद्दा येतो अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस. मग ह्या सगळ्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत, जसं आधी सांगितलं की हे राईट्स, त्या राईट्सच्या अगेन्स्ट येणारे ज्या प्रॅक्टिसेस आहेत आणि ज्या चुकीच्या पद्धतीने लोक करतात, त्या ठिकाणी अनफेअर प्रॅक्टिसेसचा मुद्दा येतो. जसं मी सांगितलं की हा डेटा, किंवा बऱ्याच वेळेला तुमच्या सगळ्यांचा अनुभव असेल की वी गेट कॉल्स फ्रॉम ऑल दीज बँक गाईज, वी हॅव अ क्रेडिट ट्रान्सफर थिंग, वी हॅव पर्सनल लोनवाला ऑफर. हाऊ आर दे गेटिंग द डेटा? डेटा विकला जातो. दॅट इज ऑल्सो अनफेअर प्रॅक्टिस. म्हणजे जमतारा नावाची एक सिरीज आहे नेटफ्लिक्सवरती, आय एम शुअर मोस्ट ऑफ यू वुड हॅव सीन इट. जर नसेल बघितलं तर आवर्जून बघा. जमतारा हे जे सगळे स्कॅम्स आता होत आहेत ना, ऑनलाईन स्कॅम्स, ते ह्या ऑनलाईन स्कॅम्सचा सोर्स कसं, हे साधारणतः अनपढ लोक आहेत, म्हणजे काही शिकलेली लोक नाही आहेत ही या सगळ्या जमतारा आणि या सगळ्या भागात राहणारी. आणि जमतारा इज वन प्लेस, देर आर मेनी सच प्लेसेस, म्हणजे बंगाल, UP, बिहार, राजस्थान या सगळ्या भागांमध्ये ही सगळी मंडळी येतात. तर हे सगळं जे डेटा चोरी, आणि त्याशिवाय बऱ्याच वेळेला आपण बघतो की सब स्टँडर्ड, म्हणजे इव्हन अडल्ट्रेशन होतं, फूड अडल्ट्रेशन होतं. आणि ह्या सगळ्या माल प्रॅक्टिसेस ज्या आहेत, अनफेअर प्रॅक्टिसेस, ह्या खूप मोठ्या प्रमाणात आता स्कोप त्याचा यांनी इन्हान्स केला आहे. इनफॅक्ट आपण बघतो की ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स जेव्हा आपण विचार करतो, तेव्हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स हे 2 मुख्य प्रकारचे येतात. वन इज बेसिकली मल्टी ब्रँड,
मल्टी ब्रँड रिटेल, मल्टी प्रॉडक्ट रिटेल, मल्टी सेलर रिटेल. आणि दुसरा असतो सोलो, म्हणजे एकाच ब्रँडचं रिटेलिंग ऑनलाईन होतं. फॉर एक्झाम्पल ॲपल आहे, तर ॲपलचं जे ऑथराइज्ड ऑनलाईन सेलर आहे बेसिकली, जेव्हा तो सेल करतो, युनी असेल किंवा एनी अदर एक्सक्लुझिव्ह रिटेलर ऑफ ॲपल, वेन दे आर सेलिंग देअर प्रॉडक्ट्स ऑनलाईन ऑर ऑफलाईन, दे आर सिंगल ब्रँड स्टोर्स. म्हणजे COP पासून थोडं जवळ जे जंगली महाराज रोडवरती ॲपलचं शोरूम आहे, राईट. सो दॅट इज अ सिंगल ब्रँड शॉप, इट इज नॉट अ मल्टी ब्रँड शॉप. वेन वी सी Amazon और वेन वी से रिलायन्स, त्यावेळेला काय आपण बघतो की इट्स अ मल्टी ब्रँड. त्यामुळे ह्या दोन्ही क्लासिफिकेशन्समध्ये वेगवेगळ्या फॅक्टर्स बेसिकली इन्कल्केट केले, की त्यातल्या रेटिंग्स. फॉर एक्झाम्पल, आपण कुठलंही प्रॉडक्ट घेताना जसं मी म्हटलं की IMDbचे रेटिंग बघतो. सिमिलरली एखादं प्रॉडक्ट आपण घेतोय तर त्याचं रेटिंग काय आहे. आय एम बाईंग अ फोन लेट्स से, तर त्या फोनच्या रेटिंग्स काय, किती रेटिंग आहे, तो फोन ओव्हरहीट होतो का अंडर हीट होतो, त्याची बॅटरी कॅपॅसिटी किती आहे, हे सगळं आपण रेटिंग्सवरती बसून ठरवतो. पण हे रेटिंगच मॅनिप्युलेट असतील तर, आणि त्या मॅनिप्युलेट जर ती कंपनीज करत असेल तर, वेअर एम आय गेटिंग द प्रोटेक्शन. तर ते प्रोटेक्शनचे मेजर्स आत्ता ह्या नवीन कायद्याच्या सोबत जे रूल्स आले आहेत, त्या रूल्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पब्लिक करणं गरजेचं आहे. हाऊ Amazon इज रेटिंग, आय मीन टू से, त्यांचं रेटिंगची पॉलिसी काय, कुठला कस्टमर रेट करू शकतो, कुठला नाही करू शकत, हे सगळं त्यांना पब्लिक करणं आता मॅन्डेटरी झालं. इट कॅनॉट बी समथिंग विच इज ॲब्सर्ड. त्यानंतर व्हॉट दे डुईंग इज लिस्टिंग असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, इफ आय एम लुकिंग फॉर अ प्रॉडक्ट, तर Amazon बऱ्याच वेळेला दाखवतं की इन इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्ट कॅटेगरी दिस प्रॉडक्ट इज ॲट नंबर 1, नंबर 2, नंबर 10, व्हॉट एव्हर, राईट. तर हे जे प्रॉडक्टचं रेटिंग आहे ते कसं दाखवत आहे, त्या हे त्यांना मी दिलेल्या पेड सिस्टीमवरती दाखवत आहेत. फॉर एक्झाम्पल, म्हणजे आपण लिस्टिंग प्रॉडक्ट्स बघतो, लेट्स से जस्ट डायल आहे किंवा सुलेखा.com. त्या सुलेखा.com किंवा जस्ट डायल किंवा गुगल फॉर दॅट मॅटर, गुगलची पण लिस्टिंग आहे. तर गुगलच्या लिस्टिंगमध्ये पेड लिस्टिंग पण आणि फ्री लिस्टिंग पण. मग हे जे रिव्ह्यूज आणि प्रॉडक्ट मी वर खाली बघतो, हे कुठल्या अँगलनी बघतोय, त्याची पॉलिसी काय आहे, ती पॉलिसी सुद्धा पब्लिक करणं तुम्हाला गरजेचं आहे. अदरवाईज आय विल बी बाईंग दी प्रॉडक्ट ऑन द फॉल्स प्रिटेक्स्ट. त्यामुळे त्याची कन्सेंटचा जो मी मुद्दा म्हटलं होतं सुरुवातीला, की ती कन्सेंट कशी असली पाहिजे, ती इन्फॉर्म कन्सेंट असली पाहिजे. आय शुड बी एक्सक्लुझिव्हली नोन की बॉस यू आर डुईंग दिस थिंग आणि दिस इज व्हॉट यू आर कन्सेंटिंग टू. ते असं नाही की कुठेतरी मी टिक बॉक्स केला, तसं नाही. इव्हन आता सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल, लॉट ऑफ चेंजेस आर हॅपनिंग इन टर्म्स ऑफ दी पॉलिसीज. आता व्हॉट्सअपने पॉलिसी चेंज केली. यू मस्ट हॅव सीन की व्हॉट्सअप हॅव अपग्रेडेड द पॉलिसी काही दिवसांपूर्वीच, वीक्स टाइम, राईट. तर ती पॉलिसी अपग्रेड करणं आणि तिथं तुम्ही एक्सक्लुझिव्हली जाणं, बघणं आणि क्लिक करणं, दॅट इज वन आस्पेक्ट. आणि तुमचं ईमेल कन्फर्मेशन देणं हा सेकंड आस्पेक्ट. तर हे खूप आता ह्या लोकांनी जे आहे बेसिकली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅज चेंज्ड इट अ लॉट. त्यानंतर लोकेशनल ज्युरिस्डिक्शन इज अनदर इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट. लोकेशनल ज्युरिस्डिक्शन म्हणजे काय, की पूर्वी किंवा आपण बघायचो की लेट्स से बँक आहे, बँकेतनं मी लोन घेतलं, तर बँक काय लिहायची की ह्या प्रॉडक्टच्या संदर्भामध्ये कुठलेही तुमचे इश्यूज असतील, इट विल बी डेल्ट इन द ज्युरिस्डिक्शन ऑफ देअर हेड ऑफिस. सो देअर हेड ऑफिस कुड बी लोकेटेड इन मुंबई और दिल्ली अँड दे आर सेलिंग देअर प्रॉडक्ट एट पुणे और इन अ रिमोट एरिया ऑफ महाराष्ट्र. कुठल्या तरी छोट्या खेडेगावात ते विकतायत. मग त्या माणसाने दिल्लीत जाऊन लढायचं का हो? लॉजिकल वाटतं का ते? अजिबात लॉजिकल नाही. ते आता अशा प्रकारचे जे काही क्लॉजेस आहेत ते सगळे क्लॉजेस इरिलेव्हंट कायद्यानेच ठरवले बेसिकली. आणि जिथे कुठे ग्राहक असेल तो त्याच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये ती प्रोसिडिंग आता इनिशिएट करू शकतो. सो दॅट इज अनदर इम्पॉर्टंट चेंज विच इज इन टर्म्स ऑफ लोकेशन. त्यामुळे असे सगळे वेगवेगळे विषय, अपीलातले काही वेगवेगळे बदल केलेत त्यांनी. हे काही मी आत्ता कव्हर करणार नाही, कारण अपील आणि हा सगळा कॉम्पोनंट वेगळा आहे. पण एक इम्पॉर्टंट फॅक्टर मी कव्हर करणार आहे, तो म्हणजे असा की मेडिएशन. म्हणजे आत्ता मी जसं म्हणालो की ADR, माझ्या तुम्ही प्रोफाईलमध्ये बघितलं असेल की ADR प्रोफेशनल आहे म्हणून. तर हे ADR म्हणजे काय, तर ADR म्हणजे अल्टरनेट डिस्प्यूट रेझोल्युशन असं त्याचा लिटरल हे आहे बेसिकली, ॲब्रिव्हिएशनचं एक्सट्रॅक्शन आहे. पण थोडक्यात ADR म्हणजे काय, तर आउटसाईड कोर्ट सेटलमेंट, म्हणजे कोर्टाच्या बाहेर होणारी सेटलमेंट, दॅट इज व्हॉट इज ADR. आत्ता ह्या कायद्याने मेडिएशन जे आहे ते मॅन्डेटरी केलं. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही वापरताही सगळेजण, म्हणजे जेव्हा आपण Amazonवरती एखादं प्रॉडक्ट घेतलं आणि येणारं प्रॉडक्ट बहुतांशी आत्तापर्यंत तरी विश्वास चांगला लोकांचा त्यावरती आहे किंवा जेन्युइन प्रॉडक्ट्स येतात. पण बऱ्याच वेळेला असं होतं की प्रॉडक्ट सबस्टँडर्ड असतं, खराब असतं आणि मग आपल्याला ते रिप्लेस करावं लागतं किंवा आपण ते रिटर्न करतो प्रॉडक्ट जे आहे.
तर ते रिटर्न करताना बेसिकली समजून घे, त्या कंपनीने नाही रिटर्न केलं, तर आपण एक कंप्लेंट बेसिकली अमेझॉनवरती टाकतो आणि मग तो बऱ्याच वेळा तुमचा जो त्यांचा एक्झिक्युटिव्ह जो आहे तो कॉल करतो, बोलतो, आपले डिटेल्स घेतो आणि मग तो रिफंड प्रोसेस करतो. किंवा क्रेडिट कार्डच्या बाबतीमध्ये पण एखाद्या वेळेला तुम्हाला चार्जेस लागतात आणि मग आपण कॉल करतो आणि ते रिवायवल करायला सांगतो, तर कस्टमर केअरवरती ते रिवाईव्ह होतात. तर हे जे सगळे कस्टमर केअरचे नंबर आहेत आणि हे कस्टमर केअरचे नंबर टाकणं तर मॅन्डेटरी केलंच आहे, पण हा जो ॲड्रेसिंग कॉम्पोनंट आहे, हा ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, हा सुद्धा आता मॅन्डेटरी केला आहे एअरलाईन इंडस्ट्रीमध्ये. लेट्स आता एअरलाईनमध्ये काय होतं की लेट्स फ्लाईट आहे, फ्लाईट डिले झालं. आता या कोविडमध्ये तर खूप मोठा हा इश्यू झाला, म्हणजे इंटरनॅशनल फ्लाईट सगळ्या बंद होत्या, तुम्हाला भारताबाहेर जायचा अडचणी होत्या आणि मग खूप लोकांनी तिकीटं काढून ठेवली होती. त्या तिकिटांचं काय, एक मोठा लॉसूट गाजला या दरम्यान की कंपन्यांनी काय सांगितलं की नाही, तुम्ही वर्षभरापर्यंत तुमचं क्रेडिट कॅरी फॉरवर्ड करू शकता. पण मला नसेल करायचं, मला आज इमिजिएट रिक्वायरमेंट आहे फंड्सची, मला पैसे परत पाहिजे, तर तुम्ही वर्षभर मला नाही थांबवू शकत, बरोबर आहे. तर ह्या प्रकारचे जे इश्यूज आहेत हे ऍड्रेस करण्यासाठी त्या कंपनीने तिचं एक रिड्रेसल मेकॅनिझम दिलं पाहिजे, असं हा नवीन कायदा सांगतो. आणि मग त्या मेकॅनिझम मध्ये जर तुमचं सोल्युशन नाही झालं तर तुम्ही मग या डिस्प्यूट रिझॉल्व्ह करूया. किंवा बँकांच्या बाबतीत मी आता उल्लेख केला, तर बँकांमध्ये ऑम्बुड्समन नावाची कन्सेप्ट आहे की बँकेसोबत इश्यू असेल तर बँकिंग ऑम्बुड्समन नावाचा एक विषय हा तिथे असतो आणि त्या ऑम्बुड्समनकडे तुम्हाला तक्रार करायची आणि त्या तक्रारीत जर काही तुम्हाला फलित निष्पन्न नाही झालं, इफ यू डोंट सक्सीड आउट दॅट ऑन दॅट प्लॅटफॉर्म, देन यू गो टू दी फोरम्स ऑर कमिशन्स तुमचे इश्यू रिझॉल्व्ह करण्यासाठी. सो दिस इज समथिंग विच इज अ व्हेरी पॉझिटिव्ह चेंज. कारण आपण बऱ्याच वेळेला कोर्ट म्हटलं तर असं वाटतं की अरे तारीख पे तारीख, राईट. मग तो एकदम सनी देओल आठवतो दामिनी पिक्चर मधला काय चाललंय ज्युडिशियरीमध्ये, आणि आपण बऱ्याच वेळेला पेंडन्सी वगैरे सगळ्या विषय बघतो. तर हे सगळं कमी करण्यासाठी म्हणून हे सगळे विषय इंट्रोड्यूस केलेले आहेत. तर अशा रीतीनं बेसिकली हा सगळा विषय आला. आणि यात आणखी एक मुद्दा जो आहे बेसिकली की जे रूल्स आलेत बेसिकली कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्टच्या सोबत डिजिटल संदर्भात डूज अँड डोंट्स 2020 मध्ये आलेले, म्हणजे या गेल्या वर्षातले ते ई कॉमर्सचे. तर त्याच्यामध्ये देर इज अ मॅन्डेटरी प्रोव्हिजन की बाबा डिस्प्ले करणं गरजेचं आहे की त्या एंटिटीचा ऍड्रेस कुठे आहे, हेडक्वार्टर कुठे आहे. आणि ह्याच्यामध्ये इव्हन जे आपण इम्पोर्टेड गुड्स वापरतो, म्हणजे बऱ्याच वेळेला ईबे किंवा अलिबाबा, अलिबाबा पण आता खूप चर्चेत होतं कारण त्याचा फाउंडर जो आहे ही वेंट मिसिंग इन चायना फ्यू डेज अगो. त्यामुळे ह्या ज्या सुद्धा कंपन्या आहेत की ज्यात आपण प्रोडक्ट्स भारताबाहेरून मागवतो, त्यांची पण लायबिलिटी काय, तो सुद्धा विचार आताच्या या कायद्यामध्ये करण्यात आलेला आहे विथ द रूल्स विच हॅज कम अलॉंग विथ इट. त्यामुळे देर इज अ लॉट विच इज हॅपनिंग इन द स्पेस. आणि जो प्रायव्हसीचा कंपोनंट GDPR बद्दल तुम्ही काही लोकांनी ऐकलं असेल, एखादं प्रॉडक्ट मला विकायचं असेल तर, आणि आणि मी थोडक्यात आता स्टार्टअपला एक 2-4 मिनिटात टच बेस करतो आणि देन आय स्टॉप. आता स्टार्टअप इकोसिस्टम व्हेन वी टॉक अबाउट, आणि तुम्ही सगळे मेजॉरिटी ऑफ यू आर इंजिनिअरिंग स्टुडंट्स, आणि ज्याला आपण असं म्हणत की सुपीक डोकं खूप आहे आता सगळं, आणि विथ ऑल दी एक्सपोजर लॉट ऑफ न्यू आयडियाज वुड बी कमिंग इन युअर माइंड, राईट. आणि टेक्नॉलॉजी इंटरनेट इज समथिंग विच यू गाईज वुड बी युझिंग टू इम्प्लिमेंट ऑल दीज थिंग्स. तर हे करत असताना बेसिकली what all care you need to take if you are catering to the end customer basically or the end consumer. तर मग त्यासाठी तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टी, फॉर एक्झाम्पल डेटा, if I am connecting to a lot of people to provide them services, am I putting enough into the data security, trademarks, intellectual property, am I taking इनफ इट डिस्टिंक्ट, तर हे सगळे जे एलिमेंट आहेत, हे सगळे एलिमेंट फ्रॉम अ स्टार्टअप पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा खूप खूप महत्वाचे आहेत. त्यामुळे एकंदरीत मी असं म्हणेन की विथ द अवेअरनेस आणि विथ द ॲडव्हान्समेंट ऑफ द टेक्नॉलॉजी अ लॉट इज चेंजिंग इन दिस स्पेस. आणि आपण सगळ्यांनी सुद्धा जे आहे हे आपल्या अधिकारांबद्दल दक्ष असणं
खूप गरजेचं आहे. सो वी शुड बी रिअली इम्पॉर्टंट इन टर्म्स ऑफ अंडरस्टँडिंग आवर राईट्स, आणि राईटची अंडरस्टँडिंग झाल्यानंतर गेटिंग इट इम्प्लिमेंटेड थ्रू प्रॉपर चॅनल्स अँड सोर्सेस. आणि आता हे जे सगळे कायदे आहेत, या कायद्यांच्या मध्ये वकिलांना असणं गरजेचं नाही आहे, की यू नीड टू हॅव अ लॉयर टू रिप्रेझेंट युअर सेल्फ. नो, यू कॅन राईट डाऊन इन सिम्पल लँग्वेज, सिम्पल इंग्लिश, आणि तुम्ही ते पुट करू शकतात इंग्लिश किंवा तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये सुद्धा, आणि मग त्याचे रिट्रेसल होणार आहे. आणि ह्याच्यात आणखीन एक अपॉर्च्युनिटी, बेसिकली सिन्स वी ऑल आर इंजिनिअरिंग फोक्स आउट हिअर, आता हे जे ज्युरिस्डिक्शन वाढवलंय 25 लाखावरून 1 कोटीपर्यंत डिस्ट्रिक्ट फोरमचं ज्युरिस्डिक्शन वाढवलंय, त्यामुळे खूप साऱ्या केसेस येणार आहेत कोर्टामध्ये. आणि ज्या प्रायव्हेट कंपन्यांना मेडिएशन सांगितलंय, त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या मेडिएशनच्या केसेस वाढणार आहेत. आणि हे सगळं जर सॉल्व्ह करायचं असणार आहे, तर आपल्याला टेक्नॉलॉजी लागणार आहे हे सॉल्व्ह करण्यासाठी, कारण आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. डिस्ट्रिक्ट फोरम्समध्ये सुद्धा खूप पेंडन्सी आहे, आणि पेंडन्सी वाढणार आहे इन द टाइम टू कम. आणि याच्यासाठी म्हणून आपण काय सोल्युशन्स देऊ शकतो का, बेसिकली जिथे टेक आणि कन्झ्युमर राईट्स आणि लिगल इन्व्हॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे दिस इज समथिंग विच इज फॉर यू गाईज टू पॉन्डर अँड थिंक अबाउट, की कॅन वी कम अप विथ सम सोल्युशन्स ऑन ऑल दीज इश्यूज. त्यामुळे विथ दॅट नोट आय थिंक आय शेल टेक अ पॉज, आणि काही प्रश्न असतील तर आपण ती प्रश्न घेऊयात. ओव्हर टू यू, ममता. Yes, sir. Thank you. It was really very informative and we got to know a lot. I would request the audience now to ask questions if they have any. You can raise their hand or you can directly put it in the chat box. Yes, Tanmay. Go ahead and ask your question. नमस्कार सर. तर मला विचारायचं आहे की आता आपल्या देशातली जी पब्लिक डिस्ट्रीब्युशन सर्व्हिस आहे PDS, तर यामध्ये देखील एक कन्झ्युमर आणि डिस्ट्रीब्युटर हे एक रिलेशन असतं. मग या ठिकाणी जे आपले PDSमध्ये लूप होल्स आहेत, मग त्यासाठी हे आपले कन्झ्युमरचे राईट काही उपयोगी ठरतील का? मग ते आपल्याला अप्लाय करता येईल का PDSमध्ये? निश्चित. आता PDS जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा PDS इज अ व्हेरी बिग थिंग. म्हणजे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम हा एक खूप मोठा सिस्टीमचा कॉम्पोनंट आहे. जसं आपण बघतो की रॅशनचं जे माल येतं बेसिकली, तर हे सगळं रॅशनचं सामान हे PDS मधनं येतं. म्हणजे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आहे, आणि त्यांच्या डिस्ट्रीब्युशन सिस्टीम मधनं येणारा हा विषय आहे. आणि ज्यावेळेला आपण हे सगळे राईट्स म्हणतो, त्यावेळेला त्यांच्या अगेन्स्ट सुद्धा आपण जाऊ शकतो बेसिकली. आणि ते जाताना म्हणून म्हटलं की अवेअरनेस इज इम्पॉर्टंट. आणि बऱ्याच साऱ्या केसेस या सगळ्या विषयातल्या येताना आपण बघतो. म्हणजे लेट्स से फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आहे, आणि फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या सप्लाय चेनमध्ये अगेन देर आर लॉट ऑफ थिंग्स विच आर नॉट इन प्रॉपर शेप, आय वुड से. आणि मग खूप माल प्रॅक्टिसेस चालतात. मग त्या माल प्रॅक्टिसेस चालणाऱ्या ज्या आहेत त्या हायलाईट करणं आणि त्याच्या संदर्भातल्या केसेस दाखल करणं हे होणं गरजेचं आहे. इव्हन PDS मध्ये आपण जर सीड्सचा विषय बघितला, की लेट्स से बऱ्याच वेळेला सबसिडाइज रेटमध्ये किंवा बाकीच्यामध्ये सीड्स दिल्या शेतकऱ्यांना सुद्धा अनेक प्रकारच्या केसेस आता कन्झ्युमर कोर्टामध्ये येतात. आता एक मागणी अशी, या सगळ्या फार्म मुवमेंटमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल कृषी कायद्यांच्या संदर्भात, सो देयर इज अन इम्पॉर्टंट डिमांड फ्रॉम फार्मर्स इज बेसिकली टू हॅव ॲग्रिकल्चरल कोर्ट्स ऑर कोर्ट्स विच आर स्पेसिफिकली रिलेटेड टू दी ॲग्रिकल्चरल सिस्टम. त्यामुळे हा कन्झ्युमरचा जो मुद्दा आहे ना, हा अनेक भागांनी डिवाइड होणार आहे. आणि टू आन्सर युअर क्वेश्चन इन अ नटशेल, येस, इट कॅन बी सॉर्ट अ रेमेडी अंडर द कन्झ्युमर राईट्स. Thank you, Tanmay. Hope your question was answered. Next, Mithali, please go ahead and ask your question. Yes, hello, sir. Sir, recently I was watching this movie on Netflix, The Social Dilemma, and in that movie it was said that in Facebook or Google or YouTube, there are these set of engineers at behind who really look upon our psychology mind, like which feed or which video are we looking for, how many seconds or even milliseconds for that matter, and according to that they design or they put in the notifications. That is okay that they have a profit in that, but is it really against our rights that they are really controlling our psychology or our mind? So, or can we do something about it? It's a very important question.
Mitali, which you asked, and in fact, since day before yesterday, this question, I mean to say, the right of the private companies is in discussion. Especially with the Donald Trump's account being suspended by Twitter. After that, debate has erupted upon the action of Twitter. So we may agree or we may not agree with what Twitter has done. However, there is something which is fundamentally incorrect, or something which the law should address, and at the present there is a vacuum in that space. For example, any company acting on its own, where is the due process of law? म्हणजे आपण आता म्हणतो की if you are taking away any person's right, it has to be done in accordance with the law, right? आता इथे काय होतं की you are doing all these things on your own. Yes, sir. आणि मग त्यांनी इन्फॉर्म कन्सेंट applicationच install करता येत नाही. So take it or leave it. This is what the format which these companies are operating right now, and that is where the serious concern lie. And even in India, that is where I referred GDPR. In GDPR, there are certain restrictions with what all can be done with the data. India, basically, we're talking about the law on privacy for years now. And unfortunately, so it is a legislation which we need immediately to right. And in this series which you mentioned, that series I would recommend everyone to watch. On Netflix. आणि त्यात लक्षात येईल की how these people are manipulating us. आणि their entire algo is based on, आणि that is which is wrong standpoint, and that is where we need a strong law to come in, and that is why the awareness is also important, because this Consumer Protection Act 1986 came in because of the social movement. And one of the Pune actually, who laid that thing, Bundu Madhav Joshi, you must have heard about his name, and he is the person basically, one of the important persons to get the the Indian Act being incorporated. So that is where the awareness and the movement is required. Hope I answered your question, Mitali. Yes, sir. Yes, sir. Thank you so much. Thank you, Mithali. Anyone else having any doubt? Yes, Pratesh, go ahead. Sir, my question was, as recently there is protest on farm bills. So according to that APMC law, as it's means it is allowed to trade outside the APMC market. So, sir, is it promotes more consumer rights? Means as we discussed that the first basic right is right to choose. So outside APMC market, there will be more options to farmers. So uh, gradually, it's a promotion of consumer rights. So can Exactly. Yeah, your question, Pratesh. so my question was, means we can say that it is in favor somehow. Yes, so the new farm bills, right? I mean, the farmer laws are basically a step in a positive direction. However, there would be some changes which are supposed to be bought in. I mean to say, see, Indian farm sector is a very complex sector per se, and a lot of issues. So, just changing few laws and few bills may not change the scenario in toto. We would need a series of laws, and series of reforms that would actually bring the reasonable change which we are expecting here. See, what is happening in the farm producers is that a few years ago, right, there was a sharp increase in the prices of dals, right, tur dal and all these dals. They shot up like more than $200 a kg, and that is where a lot of problems started coming in, or onion for that matter. कांद्याच्या ज्या किमती आहेत, असं म्हणतात की कांद्याच्या प्राइजेसनी सरकार पडतात बेसिकली, राईट? वाय सो?
because we have a very different dynamic here. So farmers are the producers and the consumers are basically the entire nation, right? When we talk about farm, because it's all about food security. And the moment these prices goes up, government wants to bring those prices down. आणि मग ते खाली आणण्यासाठी what government does is basically they import the food produce from across the world. आणि मग ते इम्पोर्ट झाल्यामुळे या शेतमालाचा जो भाव आहे तो गडगडतो, तो खाली येऊन जातो. आणि मग तो खाली आल्यामुळे दी फार्मर्स डझंट गेट देअर प्राइसिंग, आणि म्हणून मग तिथे एमएसपीचा मुद्दा येतो. एमएसपी इज व्हॉट मिनिमम सपोर्ट प्राइस, किंवा तुम्ही कॉस्ट प्राइस पेक्षा आणखी आम्हाला थोडं जास्त तरी द्या. आणि मग तो मुद्दा येतो त्यावेळी फार्मर्स म्हणतो की तुम्ही एमएसपी वरती घ्या, आम्हाला बाकीचं माहिती नाही, कारण तुम्ही आर्टिफिशियली प्राइसेस खालीवर करतात, गव्हर्नमेंट डज दॅट. आणि मग हे करताना खरं तर यात कळीचा मुद्दा आहे की ट्रेडर्स हे जे मिडल मॅन आहेत बेसिकली फार्म प्रोड्यूस मधले, दॅट इज दी रूट कॉज, आणि ते बेसिकली सगळं प्रॉफिट घेऊन जातात. आणि टू ऍक्च्युली डू अ बायपास टू दॅट, हा कायद्यांमध्ये, या नवीन कायद्यामध्ये प्रोव्हिजन्स आलेले आहेत. आणि मग त्या करताना आपण काही ज्या गोष्टी बदलल्या पाहिजेत, म्हणजे नवीन ट्रेडर्स जे येणार आहेत त्या ट्रेडर्सचं रजिस्ट्रेशन, त्या ट्रेडर्सने जर डिफॉल्ट केला तर काय करायचं. मी आता म्हणत की बाबा डिस्ट्रिक्ट फोरम वरती आल्या कारणानं नाव द कन्झ्युमर कॅन अप्रोच टू द डिस्ट्रिक्ट फोरम इन्स्टेड ऑफ फायटिंग द केस इन द ज्युरिस्डिक्शन ऑफ द कंपनी. आता इथे जो ट्रेडर आलाय त्या ट्रेडर कॅन बी फ्रॉम एनिवेअर इन द कंट्री ऑर द वर्ल्ड. मग माझा जो लोकल फार्मर आहे, वेअर शॅल ही फाईट केसेस अगेन्स्ट दीज पीपल इफ दे डिफॉल्ट, राईट? आणि मग त्यासाठी म्हणून काही ठिकाणी व्हॅक्युम दिसतं. सो दॅट इज व्हॉट इज समथिंग विच नीड्स टू बी ॲड्रेस्ड, आणि म्हणून हे फार्म प्रोटेस्ट. So, to an extent, I mean to say, whether the move is good or bad, the move is definitely positive, definitely a good move. But certain things needs to be changed to make it, I mean to say, in a right direction or in a right shape. Thank you, British. And thank you, sir. I hope all the questions were answered. Now I request Mrs. Rashmi Kulkarni, our NSS program officer, to speak a few words. Yeah, I really appreciate, sir. You have given us a very not only the information, but it is a eyesight opening to all of us. Our students. Maybe they are serving after the BTech to the company, and maybe some of them they are entrepreneur. So being entrepreneur or being a employee of a company and being in a marketing world, they should be aware of some of the rights and rules and regulations regarding this. So I think your lecture is really eye opener for them, and it was a very informative to me also, because being in the teaching profession, even we hardly come across to such things, and we never willing to go for the consumer rights to know what we are doing and how much rating is there, whether it is manipulated or not. Really, we are not aware. So it was really informative for all of us, even for me too. And I hope my students will enjoy this and they will really take it as a call. And hereafter, they will be very cautious, even while watching the movies on the Netflix social media, even while posting any post on social media. And they will be taking this with the right perspective. Thank you for your valuable guidance. Thank you, madam. Thank you, ma'am. Thank you for your words. Now I pass on the session to Vaishnavi Karhade. Thank you. Good morning, everyone. I am Vaishnavi Karhade and I am here to present the vote of thanks of today's webinar on behalf of the NSS team. Very firstly, I would like to thank our guest, Mr. Ashish Sonawane sir, for taking out time from his busy schedule and enlightening us with his knowledge. Today's webinar was full of knowledge and interesting things. I would also like to thank our faculty, Professor Rashmi Kulkarni ma'am and Rohini Chatrala ma'am. At last but not the least, I would like to extend my sincere gratitude to the NSS team who worked really hard to make this event successful. Thank you all for your presence and being a wonderful audience. Thank you. Now I declare that event is over. You may leave the meet. Thank you once again. Thank you, and thank you for giving me this opportunity, both COEP and NSS team. Thank you very much. Thank you, sir. Thank you. Thank you, sir.
तन्मय आर यू देअर? हा मॅम बोला की. वर्ड ते लेटर ऑफ अप्रिसिएशन त्यांना मेल हो हो करायचंय ना? हो करायचं आहे. आहे फॉर्मॅट त्याचा तयार, नाव वगैरे ऍड करून. नाव टाकून आणि हो सिग्नेचर आहे तुझ्याकडे. हो हो चालेल, करतो मी ते. त्यामुळे ते टाकून लगेच गेलं पाहिजे ते लेटर ऑफ अप्रिसिएशन. आणि ह्याच्यावरती रिपोर्ट जो काय आहे त्यांच्या भाषणातले कीवर्ड्स ते जरा परत एकदा म्हणजे IoT त्यांनी जे काय सांगितलं, पुन्हा कंझ्युमर राईट त्यांनी जे काय 4 सांगितले